महाराष्ट्राचा अजरामर इतिहास मांडणारे अनेक चित्रपट, मालिका किंवा नाटक आतापर्यंत प्रदर्शित करण्यात आली आहेत. अनेक कलाकारांनी इतिहासातील महत्वाच्या भूमिका देखील साकारल्या आहेत. तळमळीने इतिहास मांडणाऱ्या मंडळींच्या यादीत एक नाव अगदी हक्कानं घेतलं जातं, ते म्हणजे डॉक्टर अमोल कोल्हे. अखंड हिंदुस्थानाचे दैवत छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांच्या भूमिका अमोल कोल्हे यांनी साकारल्या आहेत. चित्रपट मालिकांमध्ये ऐतिहासिक भूमिकांसोबतच अमोल कोल्हे यांचं शिवपुत्र संभाजी हे नाटक सध्या प्रेक्षकांच्या मनात घर करतय. संभाजीनगर येथे अमोल कोल्हे यांच्या शिवपुत्र संभाजी या महानाट्याचे प्रयोग चालू आहेत. प्रचंड गर्दीत हे महानाट्य सुरू असून या नाटकाला अगदी तरुणांपासून ते वयोवृद्ध वयोगटातील सर्वांनी हजेरी लावली. या महानाट्याचं प्रमुख आकर्षण ठरलं ते येथे उपस्थित असणारे चिमुकले. या चिमुकल्यांचे व्हिडिओ अमोल कोल्हे यांनी सोशल मीडिया अकाउंट वरून शेअर केलेत. यातील एक प्रचंड व्हायरल होत असलेला व्हिडिओ म्हणजे एका 4 महिन्यांच्या बाळाला त्याचे पालक नामकरणासाठी थेट अमोल कोल्हे यांच्याकडे घेऊन आलेत. या व्हिडिओमध्ये डॉक्टर अमोल कोल्हे यांच्या हातामध्ये चिमुकलं बाळ दिसत असून डॉक्टर अमोल कोल्हे यांनी त्यांच्या वडिलांचे आणि आईचे कौतुक देखील केले. डॉक्टर अमोल कोल्हे म्हणतात की हे बाळ 4 महिन्यांचं आहे, ते माझ्याकडे या बाळाचं नाव ठेवायला घेऊन आलेत. पण त्यांच्या आई वडिलांनी त्याचे नाव ठेवले असेल आणि तेच नाव त्याच्यासाठी योग्य असेल. त्यांनी त्याचे नाव रियांशी असं ठेवलंय, तर आपणही तेच ठेवूयात असं देखील ते सांगतात. लहान वयातच इतिहासाचे बाळ कडू मिळावे म्हणून 4 महिन्याच्या बाळाला शिवपुत्र संभाजी महानाट्य पाहण्यासाठी घेऊन येणाऱ्या आई वडिलांचा सार्थ अभिमान आणि खूप खूप कौतुक असं देखील अमोल कोल्हे यांनी म्हटलंय. तर तुम्हाला अमोल कोल्हे यांचं नाटक आणि त्यांचा हा व्हिडिओ आवडला का हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. हे छोटू आहे, त्या दिवशी पहिल्या दिवशी हे मला राज्याभिषेकाच्या वेळी हे बाळ दिसलं होतं आणि मला खरंच या आई वडिलांचं कौतुक वाटलं होतं की एवढ्या लहान लेकराला घेऊन 4 महिन्याच्या बाळाला घेऊन महानाट्याला येतात आणि खरंच तुमचं मनापासून त्याच माझ्याकडे या बच्चूला घेऊन आले याचं नाव ठेवायचं आहे म्हणून. पण आई वडिलांनी जे ठरवलं असेल, कारण आईने 9 महिने गर्भात ठेवल्यानंतर अनेक विचार केला असतो. आणि त्यांनी नाव ठरवलं रियांश, तर रियांश ठेवूयात. चला, खूप खूप शुभेच्छा. मराठी चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.